खैरीत केला। मान्य करून हे पुढे रविंद्र भावे सालावर एवढी भरल्या मान्य करून हे पुढे रखवाल बरा
तर चला मंडळी, आता देव स्थिर झालेत आणि त्याच्यानंतर मग आता जेवण करणार, जेवणार नैवेद्य वगैरे दाखवून, आणि त्याच्यानंतर मग परत पडस्थळा चालू होतली. चला आता जेवून घेऊया. जेवण तर झालेलं आहे बघा. नैवेद्य काढतात आणि त्याच्यानंतर मग जेवण. मंडळी बसाक सुरुवात पण झाली. त्याप्रमाणे तुझा नैवेद्य दाखवलेला पूर्णपणे तुला समाधानी होतं, तू आज राजी होतं. जशी आतापर्यंत राठी महाराज पुरवलं, खात्री पटवलं, तशी तुझी खात्री पटवतोस, खात्री पटवण्यात तू बाय माझ्याशी राजी हो. त्याचप्रमाणे तू आज जोडाचा महाराज जो काय तुझा लाख भाग तुका देतो, त्यावर तुझा लाख भाग तुका दिलेला हा बघ. तू आज जसं आतापर्यंत जोड पुरवलंस, खात्री पटवलं, पूर्णपणे तू आज समाधानी हो, दिलेल्या लाखावर समाधानी होतं. जोडा राठी महाराज पुरवतोस, खात्री पटवतं, खात्री पटवण्यात तू बाय माझ्याशी राजी हो. त्याचप्रमाणे तू आज चौऱ्याची बाय तुला समज देते, तू आज समजतेप्रमाणे तुझा आपल्या डाळपर्यंत वार्षिक रीतीप्रमाणे वार्षिक केलेला हा जो काय नैवेद्य दाखवतो, आपण नैवेद्य दाखवलेला वर्षाचा वार्षिक केलेला ह्या पूर्णपणे मान्य करून गिरवा देवीची संमत तुला गणित याद करून पूर्णपणे राखण दाखवायला आजारून खात्री पटवल्या की बाय माझ्याशी राजी. तरी बघा मंडळी सगळी जेव बसली आणि इकडे जेवण पण चालू आहे. तांदूळ घालतात पुन्हा. तर मित्रांनो, आता देव गिरावळी देवीच्या थैसून जेवण वगैरे झाला आणि आता चाललेत पुढच्या भेटीक, म्हणजे गावड्या आंब्याच्या थंय रात्री वस्तीक असतात. तर आता इथलो कार्यक्रम झालो आणि आता पडस्थळा झाल्यावर डायरेक्ट मोठ्या भरत खाली जाणार. थोडा हे देवा मार्जा समाज हमारे गांगेश्वरा बरोबर वनवासा मूळ उमका संतोष कटकरी अकरावा मार्जा महाराष्ट्र पुरस्कार माझा मार्जा तू आज अनमोल मार्केट आकार मार्केट कोणी मार्केट चाळो सिमेचं अधिकारी सिमेचं जाळो राजसत्ता पूर्वसत्ता खाजगी मार्के मार्जा तू आज भावे पुढे पाण्याकडे नवलाईन नाटिका इथला देवी बायमेश तुका समज देते. तू आज समज तुझा आपल्या डाळस्थळीचं वार्षिक रीतीप्रमाणे आपली स्वारी आपली गिरावळ देवीच्या तळात येलेले ऐसून वार्षिक पार पाडून स्वारी आपल्या पुढच्या तळात जाणार.
लवकर इला तरी काळोख झालो का काय काळोख तो होऊन रे अरे तो जयेश काही गेलो तर चला मंडळी जग वाटला आज रात्री देव आहे स्वस्तिगत आणि उद्या मग तिकडे काय रे आपण उद्या चोरपट्टी ब्राह्मणाच्या स्थळात जाऊचा उद्या. तर चला मंडळी आत्ता वेळेस थांबाया तोपर्यंत बाय बाय.